मैं चौकीकडे डेली दुए आता नहीं पंचायत दो मोबाइल तो जोड़ता मनी नामा के रखे ब्याह सौदा यार घेता तो वो नामा आता बित्त घेता 7,000 मोबाईल टोकाचे गारे क्या बोलता काया पडता तुम्हाला धुळे नाही लावायचे काय कच्चे ना बित्ता टोका अरे बाबा तो मैं तेरा चिया माय ना तुम्हाला धुळे बित्त घेता अरे यार बाबा पहिले यांचे घरी ना तो भी बित्त घेताचे मोबाईल काय पडता अरे मोबाइल कसमे अल्लाह इश्किया जोड़ता इसके जनता जोड़ता ये देश में तुम्हें बेल्ले भाई नाटकी या बेल्ले तुम्हें धुळे हो रहे अरे मोबाइल इश्किया जनता जोड़ता टच मोबाइल ये देश में बनी में तपती कर जाता धुळे मोबाईल काय पडता अरे मेरे मशे बाबा एक ठीक आहे राम बाप आहे जाम बाप आहे मोबाईल बोलता काय मोबाईल काय बोलता ठीक आहे हे बोलतो तुम्हा तुम्ही म्हणजे मग तुझे कर गाता मोबाईल काय बोलता ही कोण मोबाईल तुम्ही अर्थ आणि मोबाईलला बेटा तुम्ही मोबाईलला बेटा आहे म्हणे बेटा बाबा आमची बोलता